पडीक जमीन लागवडीखाली आणण्याची किमया करणारे डिचोली तालुक्यातील विश्वंभर गावस हे युवा पिढीसाठी आदर्श आहेत. डिचोली, साखळी, न्हावेली येथील सुमारे 35 हेक्टर पडीक जमीन लागवडीखाली आणण्याचे ध्येय बाळगून विश्वंभर यांनी कामाला सुरुवात केली. पडीक जमीन कसून भात पिकासह 7 ते 8 प्रकारच्या भाज्यांचं उत्पादन घेण्याची किमया त्यांनी केली आहे. 2020 मध्ये डिचोली प्रोग्रेसिव्ह फार्मर प्रोड्यूस कंपनीची स्थापना करून त्यांनी 350 शेतकऱ्यांना संघटित करण्याचं महान कार्य केलंय. हरित क्रांतीची नवी ज्योत पेटवणाऱ्या या शेतकऱ्याच्या कार्याला सलाम.